Hello student, welcome back. Student, today we are going to discuss a new chapter that is cell structure and organization. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पेशीची रचना आणि पेशीचं संघटन हा नवीन चॅप्टर शिकणार आहोत. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात अगोदर या ठिकाणी आपल्याला या युनिटमध्ये काय शिकायचं आहे याच्या बाबतीत थोडीशी तुम्हाला कल्पना देतो. ओके, या युनिटमध्ये आपल्याला शिकायचे सेलचे टाईप, म्हणजे सेलचे वेगवेगळे प्रकार. जनरली दोनच प्रकारच्या सेल असतात, प्रोकॅरियोटिक आणि युकॅरियोटिक. आणि दुसरी महत्त्वाची थिंग शिकणारे आपण सेलचे संघटन कशा प्रकारे होते, सेलमध्ये वेगवेगळे जे ऑर्गनल असतात, पेशीचे जे अंगक असतात, तर या सगळ्या गोष्टींच्या बाबतीत आपण या चॅप्टरमध्ये शिकणार आहोत. सगळ्यात अगोदर बघा, स्टडी ऑफ सेल. ज्या शास्त्रामध्ये सेलचा स्टडी केला जात असतो त्या शास्त्राला म्हणतात सायटोलॉजी, म्हणजे पेशीशास्त्र. ओके, आणि आपल्याला एक कॉमन गोष्ट माहीत पाहिजे की सेल इज अ स्ट्रक्चरल अँड फंक्शनल युनिट ऑफ लाईफ एक्सेप्ट व्हायरस. पेशी जी तर ती रचनात्मक आणि कार्यात्मक घटक आहे. कशाचं? जीवनाचं रचनात्मक आणि कार्यात्मक घटक कोण असणारे? सेल. व्हायरसमध्ये सेल नसते. ओके, लक्षात ठेवायचे व्यवस्थित. ओके, त्यानंतर बघा, इट इज कॅपेबल ऑफ इंडिपेंडंट एक्झिस्टन्स अँड परफॉर्म ऑल फंक्शन ऑफ लाईफ. पेशी जी तर पेशीमध्ये क्षमता असते कशाची? इंडिपेंडंट एक्झिस्टन्स. इंडिपेंडंट म्हणजे स्वतंत्र, एक्झिस्टन्स म्हणजे अस्तित्व. स्वतःचं स्वतंत्रपणे अस्तित्व निर्माण करण्याची जी क्षमता आहे तर ती कोणामध्ये असते? सेलमध्ये असते. आणि सेल जी आहे तर ते जीवनाचे वेगवेगळे कार्य जे तर ते घडवून आणत असते. ओके, विद्यार्थी मित्रांनो, सुरुवातीला मी जसं सांगितलं तुम्हाला की सेल इज अ स्ट्रक्चरल अँड फंक्शनल युनिट ऑफ लाईफ. जीवनाची रचनात्मक आणि कार्यात्मक घटक जी तर ती पेशी आहे. आणि पेशी ही स्वतंत्रपणे स्वतःचं अस्तित्व निर्माण करते आणि जीवनाचे जे वेगवेगळे कार्य आहे तर ते घडवून आणत असते. ओके, आता ही जी सेल आहे तर ही सेल ज्यावेळेस आपण ऑब्झर्व करणार आहे, म्हणजे निरीक्षण करणार आहे, तर त्याच्यासाठी आपल्याला वेगवेगळ्या इक्विपमेंटची आवश्यकता पडणार आहे. कारण सेल कॅन नॉट सी विथ नेकेड आयज. ओके, काही अशा सेल ज्या आहेत तर त्या खूप मायक्रोस्कोपिक असतात आणि आपल्याला त्या क्लिअर विजिबल नसतात, म्हणजे क्लिअर दिसत नसतात. मग या सेल क्लिअर दिसण्यासाठी आपल्याला मायक्रोस्कोपची आवश्यकता पडत असते. मग मायक्रोस्कोप म्हणजे सूक्ष्मदर्शक. मायक्रोस्कोप जनरली 4 प्रकारचे असतात. एक सिंपल मायक्रोस्कोप असतो, दुसरा कंपाऊंड मायक्रोस्कोप असतो, तिसरा लाईट मायक्रोस्कोप असतो आणि चौथा इलेक्ट्रॉनिक मायक्रोस्कोप असतो. लक्षात, याच्यामधला पहिला मायक्रोस्कोप जो डायग्राममध्ये दिसतोय तुम्हाला, हा सिंपल मायक्रोस्कोप आहे. आणि हा सिंपल मायक्रोस्कोप इमेजला 50 ते 100 पट मॅग्निफाय करू शकतो, म्हणजे झूम आउट करू शकतो. म्हणजे जी इमेज तुमच्या डोळ्यांना दिसत नाही त्या इमेजला 50 ते 100 पट या ठिकाणी झूम आउट केल्यानंतर आपल्याला ती सिंपल मायक्रोस्कोप खाली दिसत असते. लक्षात, त्याच्यानंतर जर समजा इमेज आपल्याला अजून जास्त क्लिअर विजिबल करायची असेल तर अशा वेळेस आपण कंपाऊंड मायक्रोस्कोपची वापर करत असतो. हा जो कंपाऊंड मायक्रोस्कोप आहे, हा कंपाऊंड मायक्रोस्कोप जवळपास 1000 पट इमेजला झूम आउट करू शकतो. लक्षात, आणि ही जी 1000 पट इमेज झूम आउट केलेली आपण, तर या इमेजला पुन्हा आपण जर समजा तिचे इंटेरियर स्ट्रक्चरचा अभ्यास करायचा असेल, सेलमध्ये असलेले वेगवेगळ्या स्ट्रक्चरचा आपल्याला या ठिकाणी अभ्यास करायचा असेल, तर अशा वेळेस लाईट मायक्रोस्कोप आणि इलेक्ट्रॉनिक मायक्रोस्कोपचा वापर करत असतो. लाईट मायक्रोस्कोपमध्ये या ठिकाणी बीम लाईटचा वापर करून आपण इमेज जी तर ती जास्त विजिबल करू शकतो. आणि इलेक्ट्रॉनिक मायक्रोस्कोपमध्ये इमेज जी तर ती 5 लाख पट आपण काय करू शकतो? मॅग्निफाय करू शकतो. म्हणजे हे जे वेगवेगळे मायक्रोस्कोप आहे तर या मायक्रोस्कोपमध्ये सेल असेल किंवा वेगवेगळं स्ट्रक्चर असेल तर त्या स्ट्रक्चरला मॅग्निफाय करण्यासाठी या डिफरंट प्रकारच्या मायक्रोस्कोपचा यूज केला जात असतो. ओके, तर आपण विद्यार्थी मित्रांनो 4 प्रकारचे मायक्रोस्कोप सुद्धा या ठिकाणी शिकलो. ओके.
जनरली सेलच्या बाबतीत जर आपण अनादर थिंग सांगितले या ठिकाणी, तर सेलचा शेप आणि साईजच्या बाबतीत ज्यावेळेस आपण विचार करणार आहे त्यावेळेस या ठिकाणी सेल जी तर ती स्पेरिकल असते, रेक्टँग्युलर असते किंवा फ्लॅटन असते, पॉलिगनल असू शकते, ओव्हल असू शकते, ट्रायँग्युलर असू शकते, कॉलोनियल असू शकते, कॉलमनार असू शकते. वेगवेगळे जे शेप आहे तर ते तुम्हाला या ठिकाणी डायग्राममध्ये दिसत आहे. बघा, याला म्हणतात स्पेरिकल, हा आहे रेक्टँग्युलर शेप, हा आहे फ्लॅटन शेप, त्यानंतर हा आहे बघा पॉलिगॉनल शेप, ओव्हल शेप, ट्रायँग्युलर शेप, कॉलोनियल आणि कॉलमनार असे वेगवेगळे शेपमध्ये सेल आपल्याला पाहायला मिळत असते. चला नेक्स्ट थिंग आपण या ठिकाणी सेलच्या साईजच्या बाबतीत शिकूया. म्हणजे सेल जी तर तिची साईज कोणत्या प्रकारची असते, किती असते याच्या बाबतीत आपण या ठिकाणी चर्चा करूया. तर बघा, साईज इज व्हॅरीज इन प्लांट अँड ॲनिमल्स. बघा, प्राणी आणि वनस्पती यांच्यामध्ये सेलची जी साईज आहे तर ती व्हॅरीज असते. व्हॅरीज म्हणजे आपण म्हणणारे व्हॅरीज म्हणजे डिफरंट, वेगवेगळी साईज आणि शेपची सेल जी तर ती ॲनिमल आणि प्लांट्समध्ये पाहायला मिळते. ओके, आता प्रश्न विचारले जातील अशी या ठिकाणी महत्त्वाच्या थिंग्स तुम्हाला सांगितले. बघा, द स्मॉलेस्ट सेल साईज इज अबाउट 0.3 मायक्रोमीटर इन मायकोप्लाझ्मा. या ठिकाणी लक्षात घ्या, मायकोप्लाझ्मामध्ये सगळ्यात लहान पेशी आढळून येत असते आणि तिची साईज किती आहे? 0.3 मायक्रोमीटर. किती सांगितली तुम्हाला? 0.3 मायक्रोमीटर. ओके, एवढी कमी साईजची सेल जी तर ती कशामध्ये आढळून येत असते? मायकोप्लाझ्मामध्ये. बॅक्टेरियाची जी सेल आहे तर तिची साईज जवळपास 3 to 5 मायक्रोमीटर असते. बॅक्टेरियाची सेलची साईज किती सांगितली तुम्हाला? 3 to 5 मायक्रोमीटर. त्याच्यानंतर द लार्जेस्ट सेल इन ऑस्ट्रिच विच इज नियर अबाउट 15 सेंटीमीटर. बघा, सगळ्यात मोठी सेल जी तर ती कोणामध्ये आढळून येते? ऑस्ट्रिचमध्ये. किती असते ती? 15 सेंटीमीटर. म्हणजे शहामृग, जे शहामृग माहिती आहे ना, आपण लास्ट याच्यामध्ये क्लासमध्ये शिकलो एव्समध्ये. ओके, तर शहामृगची जी अंडी असते तिला पण शेल म्हणतात बरं. तर ही अंडी किती सेंटीमीटरची असते? 15 सेंटीमीटरची. म्हणून त्याला लार्जेस्ट आणि लॉंगेस्ट सेल जर म्हणलं, लार्जेस्ट आणि लॉंगेस्टमध्ये फरक समजून घ्या. लार्जेस्ट म्हणजे मोठी आणि लॉंगेस्ट म्हणजे लांब. आलं लक्षात? सगळ्यात लांब जी सेल आहे तर ती असते चेतापेशी, जिला आपण नर सेल असं म्हणत असतो. ओके विद्यार्थी मित्रांनो, काही तुम्हाला या ठिकाणी एक्झाम्पल दिलेली आणि त्याचं सेलच्या बाबतीत सुद्धा या ठिकाणी दिलेलं आहे. जसं पहिलं दिलेलं आहे बघा, ॲटम. ॲटम माहिती आहे तुम्हाला? अणूची साईज जी तर ती 0.1 नॅनोमीटर असते. अणूची साईज किती सांगितली तुम्हाला? 0.1 नॅनोमीटर. त्यानंतर या ठिकाणी C60 म्हणजे कार्बन 60 दिलेला आहे तुम्हाला. त्याची साईज दिलेली बघा 1 नॅनोमीटर. कार्बनचा जो मॉलिक्यूल असतो तर त्याची साईज किती दिलेली तुम्हाला? 1 नॅनोमीटर. त्याच्यानंतर लिपिड्स जे असतात, लिपिड्स माहिती आहे आपल्याला, मेदची साईज या ठिकाणी आपण म्हणू शकतो 1 नॅनोमीटर टू 5 नॅनोमीटरपर्यंत लिपिडची साईज असते. त्यानंतर प्रोटीनच्या बाबतीत जर म्हणलं तर प्रोटीन हे 5 नॅनोमीटर टू 10 नॅनोमीटरपर्यंत असतात. त्याच्यानंतर फ्लू व्हायरस, ज्याच्यामुळे आपल्याला वेगवेगळे आजार होतात, असा जो फ्लू व्हायरस आहे तर त्याची साईज आहे बघा 100 नॅनोमीटर. काय सांगितली तुम्हाला? फ्लू व्हायरस जो आहे तर त्याची साईज किती सांगितली? 100 नॅनोमीटर. ओके, त्यानंतर बॅक्टेरिया किंवा मायटोकॉन्ड्रिया यांची जी साईज आहे तर ती 1 मायक्रोमीटर टू 5 मायक्रोमीटर असते, असं या ठिकाणी तुम्हाला मगाशीच सांगितलं. त्यानंतर आपल्या ज्या रेड ब्लड सेल आहेत तर त्यांची साईज जवळपास 10 मायक्रोमीटर एवढी असते. लक्षात? 10 मायक्रोमीटर या ठिकाणी आपल्याला RBC म्हणजे तांबडी पेशींची साईज आपल्याला या ठिकाणी दिलेली. त्याच्यानंतर 10 मायक्रोमीटर टू 100 मायक्रोमीटर दरम्यान ॲनिमलच्या सेल असतील, प्लांटच्या सेल असतील तर यांची साईज येत असते. ओके, त्यानंतर या ठिकाणी ह्युमन एग्स आणि पोलन ग्रेन, ह्युमन एग आणि पोलन ग्रेन यांची जी साईज आहे
तर ती जवळपास 100 मायक्रोमीटर टू 1 मिलीमीटर एवढी या ठिकाणी साईज आपल्याला पाहायला मिळत असते. कोणाची? पोलन ग्रेन आणि ह्युमन एग्सची. ओके. आणि फ्रॉगचं जे एग असते तर त्या फ्रॉगचं एगची साईज आहे बघा जवळपास 1 मिलीमीटर. आलं लक्षात? मिलीमीटर आता हे स्केल जे तर ते तुम्हाला कळत असते. तुमचं जी स्केल असते तर तिच्यावर 10 मिलीमीटर म्हणजे 1 सेंटीमीटर असं आपण म्हणत असतो. आता हे नॅनोमीटरच्या बाबतीत थोडंसं मायक्रो स्केल आहे, पण MM जे तर ते तुम्हाला या ठिकाणी माहीत आहे. ओके.